बघा, कोणाकडे वकिलाची पदवी आहे, कोणाकडे मॅनेजरची पदवी आहे, कोणाची डॉक्टरची पदवी आहे. तुमच्याकडे काय असा? तुम्ही नुसते वाढला. काय बोललास? माझ्याकडे पण पदवी आहे. कसली पदवी आहे? लग्न झालं आठव, पत्रिकेवर होती ती चिरंजीव राजेश. काय गो, आपल्या दोघात भांडणं होतात ना? माघार कोण घेता? कोण घेता म्हणजे मीच घेतोय. अजून कोण घेतला? संध्याकाळ खाऊचा ना परत अन्न. काय हो, काल आपण तडे बाजारात गेलेलो, तडे आपण एक भिकारी दिसलो, आंधळ होतो. तुमच्याकडे त्यांनी 1 रुपये मागितला तर तुम्ही 10 रुपये त्याका दिला. तर तुमका काय माहिती तो आंधळ होतो काय कसं होतो तो? तू ऐकलंस तो काय बोललो? हो वहिनी किती सुंदर दिसतात, 1 रुपये द्यावा म्हणून. मला कळला, मी त्याला 10 रुपये दिलंय. नमस्कार गावालेनो. जात मोठा विषय असता. सगळ्यात जात कुठची मोठी माहिती आहे? माणुसकी. ती जर तुमच्याकडे असतात ना, आयुष्यात तुमका कायच कमी पडूचा नाही. हिला लक्षात गो. खाली चाललं तर दुकानात गेलं येताना सोडान. सोडान किती का आपल्याकडे जाता बिता हा काय दळूचा? तर जात्यावरचा दळला का तिला सोडान लागता. औषध खावरान सोडान नाही बोलले मी, सोडो बोललोय. सोडो पिऊ पोटात गॅस झालो हा, त्यासाठी घेऊन ये बोललोय. कान फुटले